शरद पवारांच्या राष्ट्रवादीची दुसरी यादी जाहीर, बीडमधून बजरंग सोनवणेंना उमेदवारी, भिवंडीतून बाळ्यामामा म्हात्रे निवडणुकीच्या रिंगणात। धाराशिव लोकसभेचा तिढा सुटला, राणा जगजितसिंह यांच्या पत्नी अर्चना पाटलांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश, धाराशिवमध्ये अर्चना पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकर लढत होणार। नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र वैध, सुप्रीम कोर्टाचा निर्णय, निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा, तर नवनीत राणा जिंकणार, फडणवीसांचा विश्वास। माझी हकालपट्टी करण्याच्या आधीच राजीनामा दिला होता, काँग्रेसमधल्या हकालपट्टीनंतर निरुपमांचं स्पष्टीकरण, काँग्रेस पक्ष म्हणजे विस्कटलेला पक्ष, निरुपमांची टीका। अमरावतीच्या बहुरंगी लढतीत मोठा ट्विस्ट, रिपब्लिकन सेनेच्या आनंदराज आंबेडकरांना वंचित कडून निवडणूक लढवण्यासाठी विनंतीपत्र, तर यवतमाळ आणि परभणीचा उमेदवार वंचितनं ऐनवेळी बदलला। अलिबागचं नामकरण मायनाक नगरी करा, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं मुख्यमंत्री शिंदेना पत्र, मायनाक भंडारींच्या ऐतिहासिक पराक्रमाचा संदर्भ देत मागणी। वीज दरवाढी विरोधात पुण्यात महाविकास आघाडीचं आंदोलन, सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वातल्या आंदोलनात रवींद्र धंगेकरांचाही सहभाग। दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांना दिलासा, मुख्यमंत्री पदावरून हटवण्याची मागणी करणारी याचिका दिल्ली उच्च न्यायालयानं फेटाळली। Thank you.